आमच्या डिपार्टमेंटाचो एसी चो डिपार्टमेंटाचो प्रयत्न आसतलो की सगळे बांधव हांगा जोडून येणारी जे 27 सरकाराचो आमचो आसतलो तेन्ना म्हाका दिसता की तेन्ना ताट मानेन आमी आमच्या अमित भाई कडेन वचूं शकता. अमित भाई आमचे समस्या आमी करूं शकता. सरकार जो पर्यंत आमच्या हातान ना तो पर्यंत आमी कांयच करूं शकता. आमी फक्त उलोवं शकतात, विरोध करूं शकतात, निदर्शन करूं शकतात, इतलें आमी काम करूं शकतात. म्हणून आमकां सरकाराचें इतली गरज आसा. अमित भाईचे आमकां हात बळकट करपाक जाय. जरी संख्या आमच्या आज जरी आमकां कमी दिसली तरी आमच्या फाटल्यान एका फाटल्यान एक 5 लोक हांगा आसात हें म्हाका खबर आसा. Even at times when we say a certain surname, we take a step back, and this is not happening only in Goa, it is happening in all over India. I am aware of the caste differences which are made in every sector of even jobs, or for that matter officer differences corina, even in religion, even in a matter of promotions time, there is differences are made, and these differences can be addressed only if we give the privileges to these people or give them assistance to come up. जो समस्या शेड्यूल कास्ट कम्युनिटीचे आसा ते तांच्यांनी हांगा उलोवन दाखयले. पूण एक गजाल हांव सांगूं सोदतां की ज्या महामानवांक काँग्रेसच्या दूरदृश्टी आसलेल्या लिडरान फुडें हाडलो आनी ह्या देशाक राज्य घटना दिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तांकां हांव वंदन करता ह्या पयल्या खिणाचेर. आनी दुसरी गजाल सांगूं सोदता की ज्या वेळाचेर अन्याय जाला त्या अन्याया विरुद्ध जर आमकां संघर्ष करपाची ताकद जर कोणी दिल्ली आसा ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान दिल्ली आसा, काँग्रेस पक्षान दिल्ली आसा. आयच्या ह्या घडयेक आमचे राष्ट्रीय नेते राहुल गांधीजी कशा पद्धतीन शोषित वंचित पीडित ह्या समाजाचो विशय घेवन केंद्र सरकाराक आयज जाप विचारता. सो तेच धर्तरेचेर आमी काँग्रेस पक्षाचे हात बळकट करूया. काँग्रेसीचो जेन्ना सरकार पळय आशिल्लो न्ही तो खंयच्याय जातीचो मनीस आसूं, गरीब आसूं श्रीमंत आसूं, मनशाक भयवन आसतालो. पूण आज ह्या भारतीय जनता पार्टीच्या 14 वर्साच्या कार्यकाळात एक प्रत्येक मनशाचेर तांणी आज भंय घालून दवरला. कोणूय समज जर खंयच्या कार्यक्रमाक जर गेलो जाल्यार ताका वेचून काडप, तो जर तर खंयच्या सर्विसेक आसा जाल्यार ताच्या फाटल्यान लागप, ताजो जर तर कितें धंदो चलता जाल्यार ताच्या धंद्याच्या आड येवप, अशें एक भयाचें वातावरण आज पुराय गोंयभरतांनी केलें. विठू मोरजकरान म्हाका दिसता कॅज्युअली म्हणटा म्हणटा बरी एक आयडिया दिली की कार्यकर्त्यांनी म्हणटा तो आपली बॅलन्स शीट म्हणटा सगळ्या मुखार दवरप. म्हाका दिसता पयलीं पॉलिटिशियन जे आसा इलेक्टेड हांची एवरी इयर येवपाक जाय, नॉट ओन्ली द टायम ऑफ इलेक्शन. इलेक्शन बरें आहा पूण म्हाका दिसता हें अत्यंत गरजेचें आसा. कित्याक आज प्रत्येक पॉलिटिशियन हो राजकारणान येवन हांचे बँक बॅलन्स शीट वाडत आसा. ताणें म्हटलें की म्हजी बॅलन्स शीट खंय देंवल्या म्हणून, पूण म्हजी बॅलन्स शीट जाल्यार तुका हांव शेअर करता. 25-26 आनी झिरो आहा, झिरो इनकम इज झिरो. हाजो अर्थ कितें? आज हांवें म्हजे सगळे त्याग करून आज काँग्रेस पक्ष बळकट करपाक लागून आज मुखार सरला. त्यांच्या शब्दात आहेत, भाषणात आहेत, परंतु तुमच्यापर्यंत त्या योजना पोहोचत नाही आहेत. आणि त्याच्यासाठी आपल्याला आपल्या ठिकाणी काँग्रेस सरकार यावी यासाठी आपण काम केलं पाहिजे. काँग्रेसने प्रत्येक मंचाला, काँग्रेसने प्रत्येक विभागाला ताकद दिलेली आहे. काँग्रेसने ओबीसीला ताकद दिली आहे, काँग्रेसने अल्पसंख्याक मुस्लिमांना ताकद दिलेली आहे, काँग्रेसने ख्रिश्चनांना ताकद दिलेली आहे. काँग्रेसमध्ये एससी विभाग हा फार मोठा विभाग आहे जो काँग्रेसच्या सोबत मिळून काम करत असतो. कोणत्याही विभागाच्या कोणता विभाग छोटा नसतो. तो काँग्रेस एक परिवार आहे आणि त्या परिवारातले आम्ही लोक आहोत आणि त्याच्यामुळे त्या परिवारात त्या लोकांना फक्त सन्मान पाहिजे असतो. कोणत्याही कार्यकर्त्याला छोटा असो मोठा असो त्याला फक्त सन्मान पाहिजे असता, पैसे पाहिजे नसतात किंवा कोणता फंड पाहिजे नसतो, काही पाहिजे नसते. सन्मान मिळाला तर तो कार्यकर्ता काम करेल, सन्मान नाही मिळाला तर दुसरा रस्ता पकडेल. त्याच्यामुळे कुठलाही कार्यकर्ता हा सन्मानाचा भुकेला आहे. प्रश्न हा आहे की इथे अनुसूचित जाती विभाग कसा काम करत आहे. आमचे विठूजी मोराजकर मागे 10 वर्षापासून इथे काम करत आहेत आणि त्यांचं काम चांगलं आहे, परंतु संख्या ही कमी आहे. अनुसूचित जाती
ची संख्या ही इथे 2% आहे आणि 2% संख्या कमी असेल तरी सरकार बदलवण्यासाठी ती कामाची आहे. एका मताने सरकार पडते आणि एका मताने सरकार निवडून येते, म्हणजे कोणताही विभाग हा छोटा नसतो असं मला इथे म्हणायचं आहे.